नवी मुंबई में करावे गांव स्थित नवी मुंबई महानगर पालिका विद्यालय नंबर 6 और माध्यमिक विद्यालय 112 का स्थापना दिवस और वार्षिकोत्सव समारोह आयोजित किया गया। कार्यक्रम का उद्घाटन पूर्व मंत्री और इरोली के विधायक गणेश नायक के हाथों किया गया। इस अवसर पर उनके साथ भाजपा के पूर्व नगर सेवक विनोद मात्रे और पूर्व नगर सेवक गणेश मात्रे, पूर्व नगर सेविका रेखा मात्रे सहित अन्य गणमान्य व्यक्ति उपस्थित थे। इस मौके पर बच्चों की ओर से रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत किया गया। बच्चों और अभिभावकों को संबोधित करते हुए विधायक गणेश नायक ने कहा कि इस तरह के कार्यक्रम से बच्चों के बीच छिपी हुई प्रतिभा उभर कर सामने आती है। पत्रकारों से बात करते हुए गणेश नायक ने पूर्व नगर सेवक विनोद मात्रे और पूर्व नगर सेविका रेखा मात्रे के कार्यों की सराहना की और कहा कि इस विद्यालय की लोक प्रतिनिधि बनाने की परंपरा कायम है। या गाँव के सुपुत्र कैलाशवासी जनपद तांडेल या ठाणे तालुक्याचे सभापती पंचायत समितीचे मधुकर तांडेलसुद्धा या पंचायत समितीचे ठाणे सभापती होते। दुनकर बारशा पाटील हे गावचे सरपंच होते, त्यांच्या पत्नी पण सरपंच होत्या। या गावाला सर्वात मोठा सन्मान मिळाला तो विजयाताई मात्रे कैलासवासी, त्यांना महापौरपद ज्याला मिळालं तो सर्वात मोठा सन्मान मोठेपणा होता या गावचा। नंतर सुधाकर मात्रे, विनोद मात्रे, रेखा मात्रे यांनी या गावाची या नेतृत्वाची धुरा वाहिली। आता गणेश मात्रे बाजूला आहे पण तो शेवटी या गावाशी समरस झालेला आहे। एकूण गावचे सर्वच नागरिक आणि गुरुजन वर्ग यांच्या मेहनतीतून ह्या विद्यार्थ्यांमध्ये एक कला निश्चितपणे रुजली आहे, विकसित होत आहे। विद्यार्थ्यांचे सगळे नृत्य वगैरे बघून त्यांचा एकूण निर्भीडपणा बघून आनंद वाटला। भविष्य काळामध्ये ह्याच्यातूनच काही अभिनेते, नाट्य अभिनेते, काही चित्रपट अभिनेते, काही गायक, काही नृत्य करणारे असे पुढे क्षितिजावर जातील असा विश्वास मला वाटतो। भाजपा के पूर्व नगर सेवक विनोद मात्रे ने कहा है कि उन्हें इस बात की बेहद खुशी है कि गणेश नायक की उपस्थिति में इस विद्यालय का स्थापना दिवस मनाया गया है। करावे गावातली सर्वात जुनी शाला म्हणजे आज तिचा 102 वा वर्धापन कैलासवासी गोसावी कृष्ण तांडेल प्राथमिक विद्यालय आणि स्वर्गीय गंगाराम बारशा मात्रे गुरुजी या माध्यमिक शाळेचं एक 10वा वर्धापन दिन अतिशय सुंदर सोहळा आणि त्यासाठी आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती। त्याप्रमाणेच आज सर्व शिक्षक वर्ग, सर्व गावातील नागरिक, पालक, विद्यार्थीगण यांना मी या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत आहे। भाजपा के पूर्व नगर सेवक गणेश मात्रे ने बताया कि इस विद्यालय से कई नगर सेवक से लेकर महापौर तक ने शिक्षा ग्रहण की है। प्राथमिक शाळा जी माझे आजोबा थापप गोसाईबुवा तांडेल यांच्या नावाने आहे आणि माध्यमिक शाळा क्रमांक 112 जी माझे वडिलांच्याच नाव रेखाताई मात्रे आणि विनोद मात्रे यांच्या माध्यमातून त्या शाळेला जे नाव मिळालं स्वर्गीय गंगाराम बारशा मात्रे गुरुजी माध्यमिक शाळा क्रमांक 112 माध्यमिक शाळेचा 10वा वर्धापन दिन जरी असला तरी प्राथमिक शाळेचा म्हणजे ज्या शाळेतून आम्ही शिकलो म्हणजे माझ्यासारखे असंख्य या ठिकाणी नागरिक करावे गावातील प्रतिष्ठित नागरिक जी काही चांगल्या उद्यावर आज आहेत, काही रिटायर्ड झालेले आहेत, नगरसेवक झालेले आहेत सुधाकरदादा मात्रेंसारखे, महापौर देखील विजयाताई मात्रे आमच्या काकी महापौर झाल्या होत्या, म्हणजे याच शाळेतून घडलेले जे विद्यार्थी आहेत आज मी ही या ठिकाणी आपण स्वतः नगरसेवक विनोद मात्रे रेखाताई मात्रे
लोकप्रतिनिधी या शाळेतून घडून आलेत त्याच्याबद्दल मला खूपच आनंद होत आहे आणि ते सुखद वाटत आहे। पत्रकारों ने इस विद्यालय के पूर्व छात्र जो आज समाज सेवा से जुड़े हुए हैं उनसे भी बात की। कैलाशवासी गणपत से तांडे कैलाशवासी मधुकरराव तांडे माजी पंचायत समिति सभापति या लोकांनी जो आमचा गाव संरक्षणासाठी जो राखला त्यात पद्धतीने संगीतानं गायनानं आजपर्यंत हार्मोनियमचे वाजवणारे कितीक आहेत तबला वाजवणारे कितीक आहेत हे घडवण्याचं काम शेवटी आमच्या गणपतशेठ तांडेला आणि मधुकर तांडेलांमुळे झालं। त्याला सहकार्य हे आमचे नेते गणेश नाईक यांनी वेळोवेळी दिल्यामुळं आजपर्यंत ते चालत राहिलं। मग अशाच प्रकारे कायमस्वरूपी आमची मंडळं जेवढी मंडळांवर लक्ष गणेश नाईकांचं आहे तेवढी मंडळं सुरक्षित राहावं हीच आमची अपेक्षा। माझ्या शाळेचा 102वा वर्धापन दिन होता है त्याचा खूप आनंद होता है। तसेच माध्यमिक शाळेचा 10वा वर्धापन दिन है आणि या निमित्ताने ज्यावेळी 102 वर्षापूर्वी जेव्हा शाळेची निर्मिती करत असताना ज्या आमच्या पूर्वजांनी जी कोणी जागा दिली कोणी मेहनत घेतली आणि शाळा बांधत असताना गावातलेच विस्तरी वगैरे आणि त्या दिवशी मला माझ्या वडिलांनी सांगितले की त्यावेळी असे सर्व लोक मदत करत होते आणि काम करत होते त्यांचा अभिमान वाटतो त्याच्यामुळे एवढी मोठी शाळा आज आली मोठी झाली आणि त्यातले विद्यार्थी मोठे झाले। गोसावी बुवा कृष्णा तांडे नवी मुंबई महानगरपालिकेची शाळा या शाळेला आज 102 वर्ष पूर्ण होतात। या शाळेमध्ये शाळेचे आम्ही पण विद्यार्थी होतो आमच्या काळामध्ये आम्ही जमिनीवर बसायचो। या शाळेमधून नगरसेवक महापौर सरपंच असे उच्च शिक्षित लोक पण तयार झाली आणि याच्यामधून इंजिनियर वकील असे भरपूर लोक शिक्षणाचा आणि या करावे गावाला वारसा आहे शिक्षणाचा आणि संगीताचा तर ही परंपरा आज या कार्यक्रमामधून एवढे उत्साही दिसतात त्याच्यामध्ये ग्रामीण गावातल्या प्रत्यक्ष लोकांचा सहभाग कमी असेल पण आज विनोद म्हात्रे किंवा हे माजी नगरसेवक आहेत यांच्या माध्यमातून या लहान मुलांना आज कलेचा वाव देण्यासाठी आजचा जो कार्यक्रम झाला फार छान अजून कार्यक्रम सुरुवातच आहे पण ती अशी दणकेपास त्यांची सुरुवात झाली आणि या कार्यक्रमा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सर्वांना शुभेच्छा। ब्युरो रिपोर्ट द मेट्रो।